शिवाजी पार्क 1 BHK फ्लॅट आता फक्त 16 लाखात, तेही कुडाळ सारख्या स्मार्ट शहरामध्ये. रेडी पोझिशन मध्ये फ्लॅट्स उपलब्ध. पत्ता शिवाजी पार्क, सत्कार हॉटेल रोड, कुडाळ. संपर्क 9422 379399 किंवा 9422 065 181. संजय राऊतांच्या अटकेनंतर राज्यात राजकीय खळबळ सुरू असताना तिकडे खरी शिवसेना कोणाची हा वाद सर्वोच्च न्यायालयात चांगलाच रंगलाय. खरी शिवसेना कोणाची हे निवडणूक आयोगाला ठरवू द्या अशी विनंती करणारं प्रतिज्ञापत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केलंय. तसंच उद्धव ठाकरे गटाच्या याचिका फेटाळून लावाव्यात अशी विनंतीही शिंदे यांनी या प्रतिज्ञापत्रातून केली आहे. बहुमताने लोकशाही पद्धतीने घेतलेल्या पक्षाच्या अंतर्गत निर्णयामध्ये न्यायालयांनी हस्तक्षेप करू नये अशी विनंतीही या प्रतिज्ञापत्रातून करण्यात आली आहे. शिवसेना खरी कोणाची याचा फैसला आयोगातून होऊच द्या हा आक्रमक पवित्रा शिंदे गटाचा आहे. निवडणूक आयोगानं 8 ऑगस्ट पर्यंत दोन्ही बाजूंना आपली बाजू लिखित स्वरूपात द्यायला सांगितली होती. त्याला शिवसेनेच्या मातोश्री गटानं सुप्रीम कोर्टात आक्षेप घेतलाय. पण शिंदे गटानं मात्र ही मुभा निवडणूक आयोगाला मिळायलाच हवी असं म्हटलंय. 3 ऑगस्टला सुप्रीम कोर्टात सत्ता संघर्षावर महत्वाची सुनावणी होणार आहे. हे प्रकरण विस्तारित पीठाकडे जाणार का खंडपीठाकडे जाणार या महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर या दिवशी मिळणार आहे. सोबतच निवडणूक आयोगाच्या नोटिशीला स्थगिती सुप्रीम कोर्ट देतं का हेही याच दिवशी कळणार आहे. शिवसेना आणि शिंदे गटातील लढाई एकाच वेळी सुप्रीम कोर्टात आणि निवडणूक आयोगातही सुरू झाली आहे. आमदारांची अपात्रता, गटनेता कोणाचा अधिकृत हे मुद्दे सुप्रीम कोर्टात ठरतील, तर पक्षाच्या चिन्हासंदर्भातले दावे निवडणूक आयोगाच्या दारात ठरणार आहे. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.